नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण स्टार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. राहुल गांधींचे निवडणूक आयोगावर पुन्हा गंभीर आरोप. शासनाकडून घोषणाबाजी सुरू. परशुराम उपरकर यांचं टीकास्त्र. आणि गद्दारांच्या मताला मी किंमत देत नाही, उद्धव ठाकरे यांचा टोला. आता पाहूया सविस्तर बातम्या. आंबोली सावंतवाडी राज्य मार्गावरती कारिवडे पेडवेवाडी येथे एका चिरेआऊ ट्रकचं नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 2 दुचाकी आणि एका कारला जोरदार धडक दिली. ही घटना बुधवारी रात्री 9:30च्या सुमारास घडली असून या अपघातात कोणी जखमी झालं नसलं तरी तिन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं आहे. आंबोली सावंतवाडी राज्य मार्गावर कारिवडे पेडवेवाडी येथे एका चिरेवाऊ ट्रकचं नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 2 दुचाकी आणि एका कारला जोरदार धडक दिली. या अपघातात कोणी जखमी झालं नसलं तरी तिन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. चंदगड येथील रहिवासी असलेला समीर सय्यद हा आपल्या ताब्यातील चिराने भरलेला ट्रक घेऊन चंदगडच्या दिशेने जात होता. कारिवडे पेडवेवाडी बाजारपेठेत आल्यानंतर अचानक ट्रकचे ब्रेक निकामी झाले आणि त्यानं नियंत्रण गमावलं. या धडकेने तिन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी धावले. त्यांनी तात्काळ मदतकार्य सुरू केलं आणि वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यातील हायवेसह सर्वच रस्ते खड्डेमय झालेत. खड्डे बुजवण्याची पालकमंत्री नितेश राणेंनी घोषणा केली. मात्र बिले प्रलंबित असल्यानं ठेकेदार खड्डे बुजवण्याचं काम करतील का असाही प्रश्न आहे. परिणामी यावेळी देखील गणरायांना खड्डेमय रस्त्यावरूनच आणावं लागणार आहे. तर सरकारतर्फे फक्त घोषणाबाजी सुरू असल्याचा आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केलाय. पाहूयात. आनंदाचा शिदा हा लोकसभा आणि विधानसभेपुरता होता. सध्या आता विधानसभा आणि लोकसभा संपल्यामुळे आनंदाचा शिदा वाटपाची कोणत्याही प्रकारची प्रक्रिया आज शासनाकडून दिसत नाहीये. त्यामुळे आनंदाचा शिदा यावर्षी गणपतीला आणि दिवाळीला मिळणार नाही, शक्यता पूर्ण झालेली आहे. तशाच प्रकारचं लोकसभा निवडणूक संपल्यानंतर, विधानसभा संपल्यानंतर ही योजना बंद झाली. तशीच ज्या असलेल्या महिलांना ज्या लाडक्या बहिणी म्हणून दिल्या जात आहेत त्या योजनेचा सरकारवरती मोठा लोड आलेला आहे. त्यामुळे ही नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका झाल्या की ती योजना बंद होणार आहे. कारण आज जिल्ह्यामधले एक ठेकेदार 800 कोटीसाठी भांडतायत. म्हणजे एवढी ठेकेदारांची बिलं प्रलंबित ह्या योजनेमुळे राहिलेली आहेत. सरकारवरती बर्डन आहे. तरी सरकार हे निवडणुका जिंकण्याकरता असे पैसे देता येत नाही, तर शासनाच्या माध्यमातून पैसे देण्याचा उपक्रम महिलांना चालू केला असला तरी शासन जिल्ह्यातल्या असलेल्या जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी असमर्थ झालेले आहे. आज पालकमंत्र्यांनी घोषणा केली की 88 आमदार आपले डॉक्टर जिल्ह्याला आणले. पण आजही जे असलेले शिकाऊ डॉक्टर होते, आजही पेशंट कोणत्याही प्रकारचा अतिगंभीर गेला तर त्यांना गोव्यामध्ये पाठवलं जातं. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज या त्याचप्रमाणे जिल्ह्यातल्या कोणत्याही आरोग्याची सुविधा मिळत नाही. रस्त्याचे खड्डे, हे रस्त्याचे खड्डे दरवर्षी भरण्याची प्रक्रिया होते आणि दरवर्षी खड्डे पडतात आणि खड्डे आणि खड्ड्यातूनच गणपती आणावे लागतात. ही जनतेची परंपरा आजपर्यंत आहे. सालाबाद प्रमाणे चंद्रकांत दादा जसे आले बांधकाम मंत्री असताना, जसे जिल्ह्याचे पालकमंत्री रवी चव्हाण आले, तसे आताचे असलेले बांधकाम मंत्री आज दौरा करतायत. त्या दौऱ्यातून साध्य काय करणार आहे? आज या ठिकाणी असलेल्या रस्ते 60 आणि 40% विभागातून 60% त्याचे बिलं देताना 15 वर्षात 10% द्यायचे आहेत. आता आपल्या जिल्ह्यातल्या ठेकेदारांनी 10% 5 वर्षाचे घेतले. आता राहिलेले 10 वर्ष काढतील, पण त्या बिलाचं ऑडिट कोणत्याही बांधकाम मंत्र्यांनी केलेलं नाहीये. त्यामुळे जिल्ह्यातले असलेले खड्डे भरण्यासाठी जे आम्ही आंदोलन करतोय ते पालकमंत्र्यांनी लगेच घोषणा केली की आम्ही खड्डे भरणार. पण ते खड्डे चिरायचे गुपिनी भरणार की तांब्या लागल्याने भरणार की डांबराने भरणार हे सांगितलं नाही.
त्यामुळे आज जिल्ह्यातली परिस्थिती दयनीय झालेली आहे. आज जिल्ह्यात मुबलक गोवा बनवलेली दारू मिळते, मुबलक अंमली पदार्थ मिळतात, मुबलक जुगार चालू आहे, ऑनलाईन जुगार चालू आहे. हे सर्व सत्ताधारी पक्षाचेच कार्यकर्ते करतायत आणि त्यांना सत्ताधारी पक्षाचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारचे अनैतिक धंदे चालू आहेत. पालकमंत्र्यांनी घोषणा केली होती की अनैतिक धंदे बंद करणार, पण आपल्याच कार्यकर्त्यांचे धंदे बंद कसे करायचे म्हणून पालकमंत्री याकडे दुर्लक्ष करतात. वैभववाडी तालुक्याचे सुपुत्र मेजर कौस्तुभराव राणे यांचा आज 7वा स्मृतिदिन होता. या दिनानिमित्त त्यांच्या मातोश्री ज्योती प्रकाश राव राणे याही उपस्थित होत्या. या वीरमाता काय म्हणाल्या पाहूयात. आम्ही आमचा सुपुत्र मेजर कौस्तुभ प्रकाश कुमार राणे भारतीय सेना मेडल याला गमावलं आहे. ते दुःख फार मोठं आहे, पण ते जे दुःख आहे त्या दुःखाचा पाया आहे देशासाठी केलेलं सर्वोच्च बलिदान आहे. त्याच्यामुळे त्या दुःखाला सुद्धा एक अभिमानाची झालर आहे. ते दुःख कमी करायला हा जो अभिमान आहे किंवा त्याचं जे देशासाठी केलेलं सर्वोच्च बलिदान आहे की त्यातल्या त्यात असं म्हणावं वाटतं की त्यातल्या त्यात समाधानाची बाबी आहे. काही देशासाठी केलंय, इतर कोणत्या कारणाने असं नाही झालं. म्हणजे पुत्रविरहाचं दुःख खरं तर माता पित्यांच्या लेखी खूपच मोठं आहे, पण ते ज्या पद्धतीने दुःख आलेलं आहे ते म्हणजे देवाने आमच्यावर नशीब की देवाने आमच्यावर ते तरी उपकार केले की तर दुःखच नाही दिलं. तर आम्हाला तो अभिमान दिला, आमचं कुळाचं नाव उज्ज्वल करून दिला. आणि फक्त आमच्याच म्हणजे माता पिता किंवा त्याचे जे नातेवाईक एवढेच नाही तर संपूर्ण वैभववाडी तालुका आज त्याच्यासाठी एवढं काही करतो आहे, त्याच्या स्मृती जागवतो आहे की खरंच म्हणजे मी त्याबद्दल कृतज्ञ आहे की तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीची जाणीव घेऊन की त्याचं बलिदान जे आहे हे प्रेरणादायी ठरावं, त्याच्यासाठी आदर्शवादी ठरावं, आदर्शवत ठरावं. याच्यासाठी जे काही तुम्ही सर्वजण प्रयत्न करत आहात ही आमच्यापैकी खूपच मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी सर्वांची ऋणी अशी नेहमी म्हणते की आता तो फक्त आमचा नाही तर तो संपूर्ण देशाचा आहे. तेवढंच मुलं फार कोणाची गोष्ट आहे. तुम्ही एक वीरमाता म्हणून वैभववाडीतल्या असेल अगदी संपूर्ण देशातल्या तरुणांना काय संदेश द्या, काय आव्हान करा? माझं तरुणांना म्हणजे जे मी माझ्या मुलाला सांगायचे तेच मी देशातल्या जगातल्या सगळ्या तरुणांना मला असंच सांगावं असं वाटतं की बाळांनो, तुम्ही जे काही कराल ते चांगलं करा. ते काम करताना कोणताही तुम्ही पेशा स्वीकारा, काम स्वीकारा, काही बना, ते करताना राष्ट्रप्रथम हा विचार सदैव तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. जे काम करायचं ते झोकून देऊन मी ओढून केलं पाहिजे. त्या कामाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, आपल्या विचारांची एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आणि हे सगळं करताना सर्वात प्रथम स्वतःला ओळखण्याची गरज असते. ते ओळखून स्वतःला ते आपण कसे आहोत, काय आहोत, मी काय करू शकतो, या माझ्या क्षमता हे सगळं ओळखून त्याप्रमाणे निर्णय घेतले पाहिजेत. जे काही निर्णय घेतो त्याच्या बऱ्यावाईट परिणामांची जबाबदारी स्वीकारण्याइतकं सक्षम झालं पाहिजे. आपल्यातली निर्णय क्षमता, तार्किक दृष्टिकोन या ज्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्या पाठ्यपुस्तकात शिकवल्या जात नाहीत, त्या अनुभवातून मिळत असतात. तर त्या तसा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी पण स्वतः एक शिक्षिका आहे, त्याच्यामुळे शिक्षकांनी, पालकांनी आणि समाजातल्या जबाबदार नागरिकांनी ही भूमिका पार पाडली पाहिजे असं मला नेहमी वाटतं. कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या पाठपुराव्याला यश मिळालं असून सावंतवाडी रेल्वे स्थानकावरती लवकरच 2 लिफ्ट बसवण्यात येणार आहेत. यामुळे वृद्ध, दिव्यांग, लहान मुलं आणि महिला प्रवाशांना प्लॅटफॉर्म 1 आणि 3 वर चढणं उतरणं सोयीचं होईल. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने यासाठी पाठपुरावा केला होता. त्याला यश आल्याची माहिती सचिव मीर मटकर यांनी दिली आहे. पाहूयात. नमस्कार.
26 जानेवारी 2025 म्हणजेच आपल्या प्रजासत्ताक दिन निमित्त कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीने रेल रोको आंदोलनाचा पावित्रा घेतलेला आणि त्याच आंदोलनाचं फलित म्हणून 17 मार्च 2025 रोजी कोकण रेल्वेने प्रवासी संघटनेसोबत एक बैठक आयोजित केलेली. त्या बैठकीत अनेक मागण्या समोर ठेवलेल्या आणि त्या मागण्यांपैकी 2 मागण्या आज कोकण रेल्वेने आपल्या कॅपिटल एक्सपेंडिचरमधनं 2025च्या कॅपिटल एक्सपेंडिचरमधनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या मागण्यांपैकी लिफ्ट आणि 170 मीटरची आपल्या स्टेशनवर शेड असे 2 मागण्या या कोकण रेल्वेने आपल्या पूर्ण केलेल्या आहेत. तर मी ह्या लढ्यात सामील असलेल्या प्रत्येक कोकणवासियांचे आणि लोकप्रतिनिधींचे जाहीर आभार मानतो आणि असाच आपला लढा हळूहळू करून यशस्वी करूया आणि आपल्या सावंतवाडी टर्मिनसचं भविष्य किंवा आपल्या सावंतवाडी टर्मिनसचं स्वप्न हे लवकरात लवकर आपण कोकणवासियांच्या सेवेत आणूया अशी मी तुमच्याकडे आशा बाळगतो. ऐन गणेशोत्सवात कणकवलीत सर्व प्रकारचे फॅशनेबल कपडे एका छताखाली मिळणार आहेत. हा सेल लक्ष्मी विष्णू मंगल कार्यालय कणकवली इथं 9 ते 12 ऑगस्टला असणार आहे. पाहूयात. या सेलमध्ये जयपुरी कुर्ता, प्लाझो, सुरत साडी, हाऊस अँड इमिटेशन फॅन्सी ज्वेलरी सेट यांसारख्या अनेक वस्तूंची प्रदर्शन आणि विक्री होणार आहे. यामध्ये तब्बल 85% पर्यंत डिस्काउंटही मिळणार आहे. 800 ते 1000 रुपयापर्यंतचे टॉप, मुलींचे टी शर्ट, कॉटन साडी, ट्राउझर, जयपुरी कुर्ता, लेगिन्स, स्लीपर, लुधियाना सेमी चुडन टॉप इत्यादी वस्तू फक्त 100 ते 400 रुपयापर्यंत उपलब्ध आहेत. मुंबई जयपूर फॅशन एक्सपो फक्त 100, 200, 300, 400 रुपयांमध्ये उपलब्ध आहेत. लग्नासाठी आणि पार्टीसाठी स्पेशल डिझाईनचे कपडे फक्त 100 ते 300 रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. त्यासोबतच कॉटन प्लाझो पॅन्ट 100 रुपये, जयपुरी स्टाईल झिमका 100 ते 150 रुपये, लेटेस्ट नेकलेस 150 ते 250 रुपये, जयपुरी कुडन नेकलेस 250 रुपये, कार्डिगन अँड श्रग 200 रुपये, किड्स नाईट पॅन्ट 200 रुपये, सॉफ्ट सिल्क अँड इटालियन क्रिप साडी 200 रुपये, कोलकाला कॉटन साडी 200 रुपये, काठपदर साडी 250 रुपये, सेमी विंटर टॉप 150 रुपयात मिळणार आहे. तसंच लहान मुलांचे स्वेटर 150 रुपये, जयपुरी फॅन्सी चप्पल 100 रुपये, मुलींचे टी शर्ट 200 रुपये, शॉर्ट टॉप, क्रॉप टॉप 200 रुपये, इम्पोर्टेड प्लाझो 200 रुपये, जयपुरी कुर्ता 250 रुपये, मेन्स मार्केटिंग पॅन्ट 250 रुपये, डेनिम जीन्स 300 रुपये, मुलींचे ट्राउझर व जॉगर्स 300 रुपयात मिळणार आहे. हा सेल लक्ष्मी विष्णू मंगल कार्यालय संजीवनी हॉस्पिटल शेजारी कॉलेज रोड कणकवली इथं 9 ते 12 ऑगस्ट दरम्यान सकाळी 9:30 ते रात्री 9 पर्यंत असणार आहे. उपजिल्हा रुग्णालयाची आरोग्य व्यवस्था बिघडली आहे. त्यामुळे या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना योग्य उपचार मिळत नसल्यानं जिल्हाबाहेरील शासकीय रुग्णालय किंवा जिल्ह्यातील खासगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागत आहे. उपजिल्हा रुग्णालयातील बिघडलेली आरोग्य व्यवस्था 15 ऑगस्टपूर्वी सुधारावी. तसं न झाल्यास सत्यशोधक सेक्युलर फ्रंट उपजिल्हा रुग्णालयासमोर 15 ऑगस्टला उपोषण करणार असा इशारा फ्रंटचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदीप कांबळे यांनी दिला आहे. त्यांचे 4 ते 5 मुद्दे होते जे की आरोग्य सेवेच्या संदर्भात होते. त्यातले जो एक मुद्दा होता, मुद्दा नंबर 1, की जे अस्थिरोग तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून जो ऑपरेटिव्ह प्रोसेसला होणारा डिले आहे
तर दोन्ही ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, त्यांच्याशी चर्चा करून हा विषयाचा तोडगा काढलेला आहे. जे इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट आर्थोच्या सर्जरीला लागतात ते सर्व उपलब्ध आपण करून दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण जे 2 ऑर्थोपेडिक सर्जन आहेत त्यांच्यामध्ये ड्युटी ही रोटेशनमध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून जे मेजर सर्जरी आहेत आर्थोच्या त्या लवकरात लवकर होतील आणि आपलं वेटिंग राहणार नाही याचं नियोजन केलेलं आहे. आता जो 2 नंबरचा मुद्दा होता की वैद्यकीय अधिकारी यांच्या अनुपस्थितीबाबत, तर त्या संदर्भात आपण इथले जे वैद्यकीय अधीक्षक आहेत यांना आपण लेखी स्वरूपात निर्देशित केलेले आहे की शासनाच्या शासन निर्णयानुसार यांचं वैद्यकीय अधिकारी यांचं वेतन अदा करताना बायोमेट्रिक अटेंडन्स बघूनच त्याचं वेतन अदा करण्यात यावं. त्यानुसार त्यांनी तशी कारवाई चालू केलेली आहे. सिटी स्कॅन जो आहे तो आपला सुरू झालेला आहे, व्यवस्थित सर्व रुग्णांना त्याचे सर्व्हिसेस सुरू आहेत. तशा प्रकारचा नामफलकही आपण लावलेला आहे. जो मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये विषय होता GMC सिंधुदुर्ग, तर ते आपल्या जी डिपार्टमेंट आहे त्याच्याशी रिलेटेड नाही, पण ते त्यांच्याशी पण आपण जे तिथले जे वैद्यकीय अधीक्षक आहेत, तिथले मेडिकल सुप्रिटेंडेंट आणि तिथले डीन अधिष्ठाता त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. तसा त्यांना पत्रव्यवहारही केलेला आहे आणि त्यांच्या स्तरावरून त्यांनी तिथे जो सियाम आहे जो तात्काळ तिथं उपलब्ध झाला, तर जेणेकरून तिथले जे पेशंट येतात आपल्या इथं जे रेफर होतात ओपिनियनसाठी किंवा सियामसाठी ऑपरेटिव्ह प्रोसेससाठी, तर तो आपला आर्थोचा लोड कमी होईल. त्या अनुषंगाने आपण तसे आता चर्चेमध्ये जे पत्रव्यवहार आहेत ते करायचे ठरलेले आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या संदर्भामध्ये जे सोनोग्राफीसाठी डॉक्टर त्यांनी सांगितला होता, तर आपल्या इथं जे डॉक्टर चौगुले होते रेडिओलॉजिस्ट अगोदरचे, तर त्यांची प्रशासकीय बदली झाल्या कारणामुळे त्यांना कार्यमुक्त केलं. आता आपल्या इथं जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर रुपेश जाधव आहेत जे मेडिकल कॉलेजला रेडिओलॉजिस्ट म्हणून आहेत, तर त्यांना आपण 2 ते 3 दिवस आपण इथे त्यांची सेवा आपण वर्ग करत आहोत, जेणेकरून रुग्णांना गैरसोय होणार नाही. ब्लड स्टोरेज युनिटमध्ये आपल्या इथे होल ब्लड आपण इथं सेव्ह ठेवतो आणि त्या स्टोरेज युनिटचा इथल्या रुग्णांना जे अनेमिक आहेत किंवा ऑपरेटिव्ह मेजर प्रोसेस आहेत त्याच्यासाठी त्याचा यूज होतो. काय तोडगा निघालाय? दिनांक 15 ऑगस्ट रोजी आम्ही धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, कारण जी उपजिल्हा रुग्णालय म्हणजे आरोग्य यंत्रणा जी कोलमडलेली होती त्या संदर्भात ते निवेदन दिल्यानंतर आपली मागणी होती की सिटी स्कॅन मशीनचा फलक लावलेला, पण सिटी स्कॅन मशीन सुरू नाहीये. तात्काळ एक 7 ते 8 दिवसामध्ये पालकमंत्री साहेबांनी सिटी स्कॅनचं उद्घाटन केलं. ही पहिली मागणी आमची 7 ते 8 दिवसामध्ये पूर्ण झाली. त्यानंतर इतर ज्या मागण्या होत्या त्या हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू, लिफ्ट बंद होती ती लिफ्ट सुरू झालेली आहे. तसंच जे वैद्यकीय अधिकारी नव्हते, वैद्यकीय डॉक्टर नव्हते, जे रजेवर असायचे त्यांना सुद्धा आमची मागणी होती की ते हजर असायला पाहिजे, ते सुद्धा हजर व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त आता गायनॉलॉजिस्ट आणि रेडिओलॉजिस्ट हे डॉक्टरांची NRHM मधनं त्यांनी नियुक्ती करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. हे जे आंदोलन आमचं जे आहे ते लोकांना एक ह्या लोककल्याणकारी जी व्यवस्था असते, जशी शिक्षणाची लोककल्याणकारी व्यवस्था आहे तशी आरोग्य यंत्रणाची जबाबदारी शासनाने घेतलेली आहे. ही जबाबदारी जी शासनाने घेतलेली आहे ती आपल्याला जर ती यंत्रणा व्यवस्थित काम करत नसेल तर ती सुदृढ करता येते आणि ती सुदृढ कशी करावी याच्यासाठी हे लोकांना विश्वास देणारं म्हणून आपण हे आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनाला आपल्याला यश मिळतं. त्याचं एक महत्वाचं जे गोष्ट आहे ती लोकांना विश्वास येईल की ह्या लोककल्याणकारी व्यवस्था आहेत, ज्या व्यवस्था आहेत त्या सुदृढ करता येतात. म्हणून हे आम्ही 15 ऑगस्ट रोजी आंदोलन केलं. आजही आम्ही त्यांना सांगितलेलं की ज्या यंत्रणा ज्या गोष्टी आम्ही त्या मागितलेल्या होत्या त्या पूर्ण 15 ऑगस्ट पर्यंत कराव्यात आणि त्या 15 ऑगस्ट पर्यंत पूर्ण नाही झालं तर 15 ऑगस्टला आम्ही इथं धरणे आंदोलन करणार आहोत. आणि ते धरणे आंदोलन अशासाठीच असणार आहे की लोकांना विश्वास या राज्यव्यवस्थेबद्दल की जी चुकीच्या पद्धतीने जर या यंत्रणा वागत असतील तर त्याला आपण फैलावर आणू शकतो हा विश्वास देण्यासाठी जे आपलं आंदोलन सत्यशोधक सेक्युलर फ्रंट महाराष्ट्राच्या वतीने करण्यात आलेलं होतं. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा निवडणूक आयोगावरती आरोपांच्या फैरी झाडल्यात. पाहूयात. Everything that our constitution stands for is based on the fact that one person gets one vote, right? And so when we are looking at elections in India,
the fundamental most important thing is, how secure is that idea of one man, one vote? Are the right people being allowed to vote? Are fake people being added to the voter list? And is the voter list true or not? So for some time now, there has been suspicion among the public based on a couple of points. Anti-incumbency is something that hits every single party in every single democracy. But for some reason, the BJP is the only party in a democratic framework that basically does not suffer this idea of anti-incumbency. That was the first thing. Second thing, exit polls, opinion polls saying one thing, you saw in the Haryana election, you saw in the Madhya Pradesh election, and then suddenly the result going in a completely different direction with massive swings. And this also included our own internal polling, which is quite sophisticated. So polling was showing us something, opinion polls are showing us something, polls, the regular polls showing us something, and suddenly we are finding the result is in the opposite direction. Third thing, we noticed that there is always a reason. There is always a reason given for this lack of anti-incumbency, for this shift suddenly from these opinion polls, right? And the reasons are multiple: Ladli Behna, Pulwama, now Sindhur. So we saw this pattern, and then, of course, the most fundamental thing, that elections are choreographed. There was a time in India, इलेक्ट्रॉनिक वोटर मशीन नहीं थी, इंडिविजुअल वोट था, पूरा देश एक दिन वोट करता था. बट आज के जमाने में यूपी में अलग अलग वोटिंग होती है, बिहार में कभी और हो रही है, महीनों के लिए चलती है. एंड दिस वाज समथिंग दैट वी वर सस्पिशियस. ये महीनों के लिए, व्हाई इज इट टेकिंग सो लॉन्ग, एंड व्हाई इज दैट कोरियोग्राफी? सडनली द Haryana and Karnataka elections are repositioned, dates are changed. So this is what general public को suspicion थी, हमें भी suspicion थी. उसके बाद suspicion became concretized. महाराष्ट्र पे पहले हम स्टेट लेवल पर बता नहीं पा रहे थे कि इस सस्पेशन का कारण क्या है, व्हाट इज द लॉजिक बिहाइंड दिस. मेनी आर्ग्यूमेंट्स वर मेड, द लॉजिक वाज डिफिकल्ट फॉर अस टू कम बाय. इन महाराष्ट्र एंड इन हरियाणा वी सॉ इट राइट इन आवर फेस. सो महाराष्ट्र में, और ये हमने पब्लिकली कहा, इलेक्शन कमीशन को कहा, महाराष्ट्र में मोर वोटर्स एडेड इन 5 months देन 5 years. मोर वोटर्स added in 5 months than in 5 years, caused us suspicion. More voters than the entire population of Maharashtra. Again, very surprising fact. And then huge jump in voter turnout after 5 p.m. And everybody saw this. महाराष्ट्र में विधानसभा में हमारा गठबंधन वाइप आउट हो जाता है, और लोकसभा में कुछ ही महीने पहले हमारा गठबंधन स्वीप करता है. वेरी सस्पिशियस. एंड महाराष्ट्र में वी फाउंड एट द स्टेट लेवल दैट लोकसभा और विधानसभा के बीच में 1 crore न्यू वोटर्स केम इनटू द गेम. सो वी वेंट टू द इलेक्शन कमीशन. आई गेव स्पीच इन पार्लियामेंट. India Gathbandhan leaders did a press conference. No response. And then I wrote this article, and which we printed in multiple newspapers. And this was the crux of our argument. And we stated with
certainty in our mind that Maharashtra election was stolen. And that article came out and it created a flutter. What is the crux of the problem? तत्कालीन माणगाव वनपाल यांच्या विरोधात 7 एप्रिल 2021ला कुडाळ पोलीस ठाणे येथे तक्रार दिली असताना तब्बल 13 महिन्यांनी 13 मे 2022 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर या प्रकरणी आतापर्यंत सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी चौकशी करून चौकशी अहवाल सादर केला आहे, तरी अद्याप कोणती कारवाई झाली नाही. कारवाई होत नाही तोपर्यंत उठणार नाही असा इशारा आरटीआय कार्यकर्ते जयंत बरेकर यांनी दिला आहे. पाहूयात. मी जयंत बरेकर, आरटीआय कार्यकर्ता आहे. फॉरेस्ट खात्यामधील बोगस बदली पासकामाबद्दल वनपाल मालवण यांच्यावरती तक्रार दाखल करावी यासाठी मी कुडाळ पोलीस स्टेशनला 7 एप्रिल 2021ला अर्ज दाखल केला होता. त्या अर्जावरती 13 महिने ह्यांनी काही कारवाई केली नाही म्हणून मी 12 मे 2021ला 22ला इकडे उपोषणाला बसलो होते कारवाई करू म्हणून. पण त्यावेळी माझ्यावरच गुन्हा ह्यांनी दाखल केला आणि 13 एप्रिलला त्या फॉरेस्टरवरती कुडाळ पोलीस स्टेशनने माझ्याकडून गुन्हा दाखल करून घेतला. परंतु 13 एप्रिलला जरी 13 महिन्याची दिरंगाईनंतर FIR दाखल केला, पण त्याच्या चौकशीमध्ये सुद्धा दिरंगाई केली. पुढे 7 महिने त्याची कोणतीही चौकशी न केल्यामुळे त्या वनपालाला हायकोर्टामध्ये जाऊन त्याच्या FIR कॅश करण्यावी ह्या संधी मिळावी म्हणून ह्या सगळ्या कुडाळ पोलीस स्टेशनमधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी संगतमत करून याच्यामध्ये त्यांना वेळ निर्माण करून दिला आणि तो FIR आता तो पेंडिंगमध्ये राहिलेला आहे त्याच्यावरती चौकशी होण्यासाठी म्हणून. आणि त्यातले जे हवालदार अरवारी म्हणून जे आहेत त्यांनी तर चक्क खोटा अहवाल दिला की बरेकर यांनी या चौकशीमध्ये येऊन जबाब देण्यास नकार दिला. एवढा धडधडीत खोटा अहवाल देऊन सुद्धा त्याची चौकशी होऊन सुद्धा आणि त्याच्यावरती रिपोर्ट येऊन सुद्धा आज सुमारे 13 महिने ह्या SPच्या कार्यालयामध्ये हा अहवाल प्रलंबित पडलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई होत नाहीये. म्हणून ह्या सगळ्यांवरती दिरंगाई करण्यावरती कारवाई व्हावी म्हणून मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत ज्या कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणून उठणार नाही. गद्दारा गद्दार असतो, गद्दाराच्या मताला मी किंमत देत नाही अशी टीका उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना केली आहे. पाहूयात. योगायोग असा आहे की तुम्ही दिल्लीत आहात आणि त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी काल अमित शहा आणि नरेंद्र मोदींची भेट घेतली. बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे दुसरे म्हणजे तुम्ही जे आलेले आहात ते ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना विरोध केला त्या मार्गाने ते निघालेले आहेत आणि आम्ही लोककल्याणकारी मार्गाकडे निघालेलो. त्यांचा विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देण्या एवढे ते काय महान नाहीत. शेवटी गद्दार असतो, त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही. देशात अघोषित NRC लागू झालाय का असा सवाल उद्धव ठाकरेंनी करत याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं द्यायला हवं असं विधान केलंय. पाहूयात. त्यावरती तुमची भूमिका काय? बघा, आता मग मी याला तुमच्या प्रश्नाला धरून उद्याचा पण प्रश्न घेतो. एकूणच आता या निवडणुका प्रत्येक राज्याच्या त्यांच्या वेळेप्रमाणे होणार. मग बिहार होईल, उत्तर प्रदेश होईल, दरम्यान महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था होतील. आता बिहारमध्ये जो काय एक मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही, पण त्याच्यात आलं होतं की स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी, बरोबर ना? म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित NRC लागू झालाय का या विषयावरती पण आपण बघितलं पाहिजे. कारण जेव्हा एक CA आणि NRC विषय गाजला होता, दिल्लीमध्येच त्याच्यावरनं रान पेटलं होतं, अनेक ठिकाणी त्याच्या विरुद्ध आंदोलनं झाली होती, विशेषतः आसाममध्ये NRCच्या विरुद्ध आंदोलन झालं होतं. आणि साधारणतः विषय हाच होता की तुम्ही तुमची ओळख पटवून द्या. तर NRC आता देशभर लागू केलाय का ह्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. पण सुप्रीम कोर्टाने पुन्हा काहीतरी आदेश दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एक तर EVM वरती आमचा आक्षेप असताना आणखीन त्याच्यात एक अपारदर्शकता आणलेली आहे की त्यांनी ते VVPAT मशीनच आता काढून टाकलेले आहे. मग तुम्ही निवडणुका घेता कशाला? सरळ जाहीर करून टाका ना यांचे एवढे जिंकले म्हणून. आम्हाला एकतर आमचं म्हणजे मतदाराला त्याचं मत जाते कुठे हे शेवटपर्यंत कळलं पाहिजे. ते EVM मध्ये कळत नाहीये. कारण बटन दाबलं जातंय, दिवा लागतोय, आवाज येतोय, ती रिसीट दिसते, पण ती रिसीट नंतर एकूण सगळ्या रिसीट काय मोजल्या जात नाहीत. आणि मत रजिस्टर कुठे होते आतमध्ये, रजिस्टर कसं होतंय ते कळत नाही. बॅलेट पेपरवरती कसं होतं की शिक्का मारल्यानंतर ती उभी घडी घातली जायची, त्याच्यामुळे शाई जरी ओली असली तरी जास्तीत जास्त त्याच उमेदवाराच्या नावावरती ती शाई थोडीशी उमटायची. पण मत कुठे माझं मी दिलंय
हे शेवटपर्यंत कळत होतं, ते EVM मध्ये कळत नाहीये. आणि त्याच्यात आणखीन आता व्हीव्हीपॅट काढतायत. मग तुम्ही निवडणुका घेण्याचा फार्स करता कशाला? निवडणुका न घेता सरळ घोषणा करून टाका ना. उपराष्ट्रपतींना तडकाफडकी का काढलं असा सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. पाहूयात. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा सुरू आहे. जर मराठी उमेदवार एनडीएने दिला तर या अगोदर देखील असं झालंय की मराठी उमेदवार असताना तुम्ही पाठिंबा दिला होता, तर अशा पद्धतीने जर मराठी उमेदवार आला आपण या सगळ्या शक्यता ज्या वेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया. कारण उगाच आपण त्याच्यावरनं त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे, तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा बघू ना. आपण मराठी उमेदवार असेल तर समोर आधी येऊ दे, आपण बघू त्याच्यानंतर. म्हणजे असं मग मराठी आलं, मग बंगाली आले, मग तमिळ आलं, मग पंजाबी आलं, असं करण्यात काय अर्थ आहे? त्यांच्याकडनं येऊ तर दे. पहिला महत्त्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतींना तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. आणि 2-3 वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे, या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे. काश्मीर खोऱ्यात 7 ऑगस्ट 2018ला दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलेले वैभववाडी तालुक्यातील शहीद मेजर कौस्तुभ रावराणे यांचा आज 7वा स्मृतिदिन होता. त्यानिमित्तानं तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांच्या माध्यमातून मेजर कौस्तुभ रावराणे यांना अभिवादन करण्यात आलं. पाहूयात. जम्मू काश्मीर खोऱ्यातील गुरेज सेक्टरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना 7 ऑगस्ट 2018 रोजी मेजर कौस्तुभ रावराणे यांना वीरमरण आलं होतं. त्यांचा 7वा स्मृतिदिन वैभववाडीत साजरा करण्यात आला. या निमित्तानं आनंदीबाई रावराणे महाविद्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 118 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तसंच अर्जुनराव राणे महाविद्यालयाच्या वतीने शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकात त्यांच्या प्रतिमेला मानवंदना देऊन पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. त्यांच्या मूळ गावी सडूर येथे ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमांना मेजर कौस्तुभ रावराणे यांच्या मातोश्री ज्योतिप्रकाश रावराणे या उपस्थित होत्या. श्रावण मास सुरू झाला असून निसर्गरम्य कोकणात अनेक ठिकाणी निसर्गाचे आविष्कार पाहायला मिळत आहेत. हिरव्या रानमाळावरती रानफुलांच्या माध्यमातून निसर्गाची अद्भुत किमया दिसून येत आहे. जिल्ह्यातील कासारडे तळेरे येथील रानमाळावरती भरगच्च अशा पिवळ्या रंगाची रानफुले फुलली असून सध्याही पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनले आहेत. पाहूयात. कोकणात श्रावण महिना सुरू झाला की ऊन पावसाचे खेळ सुरू होतात. यात भर पडते ती रानफुलांची. कणकवली तालुक्यातील कासारडे तळेरे रानमाळावरती पिवळ्या रंगांचा शालू पांघरल्याचं दिसून येतंय. या रानफुलांना पिवळी हरणे असं म्हटलं जातं. ही रानफुले गणपती सणाच्या वेळी माडवी बांधण्यासाठी वापरतात. दरवर्षी कासारडे तळेरे रानमाळावरती हरणे, कारबी ही रानफुले बहरतात आणि ही एक निसर्गप्रेमींसाठी पर्वणी ठरते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. राहुल गांधींचे निवडणूक आयोगावर पुन्हा गंभीर आरोप. शासनाकडून घोषणाबाजी सुरू. परशुराम उपरकर यांचं टीकास्त्र. आणि गद्दारांच्या मताला मी किंमत देत नाही, उद्धव ठाकरे यांचा टोला. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.